हॅलो, नंदाची रेसिपी पाहताय ना? बाजूला बेल आहे ती प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. नमस्कार, नंदाच्या रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत माशाचं कालवण. हा ना कोयनेचा मासा आहे. ह्याच्या मुंडक्याचं आणि गाबोळी आपण घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ना ते फ्राय केलेलं पाहिलं. आता हे कालवण करणार आहोत. खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून हा जरा वेगळा व्हिडिओ बनवला. त्यासाठी ना हे एक चमचा आपण हळद टाकणार आहोत. हे पहा, प्रथम ना मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं खोबरं आणि थोडं थोडं कोथिंबीर टाकून हे छोटं भांडं आहे, चांगलं वाटलं जातं याच्यामध्ये म्हणून एक आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत. कोथिंबीर आणि हे लसूण हे आपले एका वेळेस होणार नाही, दोन वेळा आपण वाटून घेणार आहोत. हे पहा, मसाला वाटून झालेला आहे आणि मी हा एक कांदा पण चिरलेला आहे. तर चला आता आपण फोडणी देऊया, पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूया. हे बघा, मी इथे तेल पण तापत ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं तापलेलं आहे. कांदा लाल झाला ना मग आपण ह्याच्यामध्ये ना मसाला टाकणार आहोत जो वाटलेला होता. तो कांदा ना आपला लाल झालेला आहे आणि आता हे वाटलेला आपण मसाला ह्याच्यात टाकणार आहोत आणि परत एकदा आपण परतून घेणार आहोत. मसाल्याला ना तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाला भाजत आला ना म्हणजे एक वास पण छान येतो मस्त मसाल्याचा. मसाला चांगला भाजला की मग त्याला तेल सुटतं, मसाल्याचा कच्चा पण राहत नाही चांगला भाजल्यावर. गॅस ना बारीक करायचा अशा वेळेस. मसाल्याला ना तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण ही मच्छी टाकणार आहोत. आणि मच्छीला पण आपण पूर्ण मसाला लागेपर्यंत परतून घेणार आहोत. आणि आता आपण लाल तिखट टाकणार आहोत. हा माझा घरचा मसाला आहे, याच्यात सगळं मिक्स आहे, गरम मसाला वगैरे. आणि ह्याला पण आपण एकसारखं परतून घेणार आहोत. हे पहा, आता आमटीला ना मच्छीच्या आमटीला उकळी आलेली आहे. हे पहा, कलर पण किती छान आलेला आहे. पहा, ताजं आपण ना अजून थोडंसं ह्याला आटवणार आहोत. हे पहा, आता आमटीला ना मच्छीच्या आमटीला उकळी आलेली आहे. हे पहा, कलर पण किती छान आलेला आहे. पहा, ताजं आपण ना अजून थोडंसं ह्याला आटवणार आहोत. हे पहा, आपलं कालवण झालेलं आहे आणि आटलेलं पण आहे.
हे पहा तुम्ही पाहू शकता. चला आता आपण हे वाढायला घेऊ. हे पहा कार्बनाचा व्हिडिओ झालेला आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. धन्यवाद.